धूले में होली और धूलिवंदन के त्योहार की तैयारी जोरों शोरों से चल रही है। शहर के बाजारों में रंग बिरंगे कार्यक्रमों और सजावटों से सजे हुए हैं, जहां मुखौटे, ढोल, पिचकारी और विभिन्न प्रकार के रंग बिक्री के लिए उपलब्ध है। इस साल रासायनिक रंगों के बजाय प्राकृतिक रंगों की मांग बढ़ी है। पिछले साल की तुलना में कीमतें भी बढ़ती नजर आ रही है। आइए जानते हैं क्या जानकारी दी रंग विक्रेता ने। दरवर्षाप्रमाणे मार्च महिन्याची सुरुवात ही होळी सणाने होते आणि महाराष्ट्रात धुळ्यातील होळी हे वेगळ्या प्रकारे नामचीन प्रकारे खेळली जाते। त्याच्यात होळीचं आकर्षण म्हणजे डोलची आणि लहान मुलांना विविध प्रकारचे मास्क, मुखवटे, या प्रकारे हार, कंगन, गळ्यात माळा, कानात डूल आणि इको फ्रेंडली कलर, प्लास्टिक डोलची आणि यावर धुळेकरांचा जास्त उत्साह आहे। होळी हा सण आनंदाचा असतो। या दिवशी दुश्मन भी गले लग जाता है हे जे गाणं म्हटलंय ते खरोखर धुळे शहरात अनेक ठिकाणी वादविवाद असतील ते वाद मिटून जातात आणि पुन्हा धुळे घेऊन आपल्या आयुष्याला चांगल्या प्रकारे सुरुवात होते। धुळे शहरात आमच्याकडे पिचकाऱ्या, मास्क, कलर, डोलची, विविध प्रकारचे इको फ्रेंडली कलर हे सगळे मिळतात आणि धुळ्यात ग्राहकांचा उत्साह चांगला वाढला आहे। 2 दिवस बाजारात चांगली गर्दी राहील। मी हेमंत गुरव, होळी सिजनेबल धंदा मी 20-25 वर्षापासून करत असून तर धुळ्याची होळी सगळ्यांना माहिती आहे। महाराष्ट्रात प्रसिद्ध अशी धुळ्याची होळी, यासाठी आपल्या धुळ्यात किती काय लांब राहणार, परदेशात राहावं का भारताच्या कुठे कोपऱ्यात राहावं, पण धुळ्याचा मनुष्य होळी खेळण्यासाठी बाकी न येता पण होळी खेळण्यासाठी जरूर येतो। तर यावर्षी भावना वाढ होतात, जो मागचा जो भाव ठेवलेला आहे तरी आपल्या धुळेकर वासियांनी पुलाव चौकात येऊन मी धुळेकर हे प्लेट आहेत गळ्यात घालायच्या, मी धुळेकर, नंतर हिंदूत, नंतर मुंडमाळा, नंतर या प्रकारे मुकुटे, अशा अनेक वस्तू आपल्या धुळेकर वासियांसाठी आणि आनंद घेण्यासाठी होळीसाठी सज्ज आहेत। तरी लोकांनी प्रतिसाद देऊन आणि धुळेकरांनी आपल्या होळीची परंपरा कायम राखून आणि काय गालबोट न लागता चांगल्या आनंदाने होळी साजरी करून धुळ्याचं नाव उज्ज्वल करावं। धुळ्याचं एक वैशिष्ट्य म्हणून हा डोलची हा जो प्रकार आहे, डोलची मारण्याचा हा फक्त धुळ्यातच एवढ्या भारतामध्ये, आणि कलर सगळे सुगंधित कलर आहे, बिगराचे त्रास होणार नाही असे कलर ठेवले तरी धुळेकरांनी प्रसिद्ध देवा नम्र।